नमस्कार आणि रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं माऊली ऑफ डुगुबणी या आपल्याच चॅनलमध्ये। आणि आज सर्वांनाच माहिती आहे की हरतालिका व्रत आहे। या व्रताचे थोडक्यात महत्त्व सांगायचे झाले तर विवाहित महिलांनी जर हे व्रत केलं तर त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते आणि अविवाहित मुलींनी हे व्रत केल्यास त्यांना योग्य तो वर मिळतो अशी मान्यता आहे। आणि त्यासाठीच आज आम्ही सगळेजण इथे हरतालिकेची पूजा करण्यासाठी तयार झालेलो आहोत। इथे तुम्ही बघू शकता की हरतालिकेच्या पूजेसाठी छानपैकी आम्ही वाती लावलेल्या आहेत आणि आता पूजेला सुरुवात पण केलेली आहे। तर पार्वतीला आभूषणे वाहिलेली आहेत। गणपतीच्या नावाने जी सुपारी ठेवली आहे तिला आपण छान पंचामृताने स्नान घालून वस्त्र वाहिलेले आहेत। आणि आता आम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा गजर करून बेलपत्र शिवपिंडीवरती वाहतो आहे। तर मग चला मी तुम्हाला हरतालिकेची पूजा कशी केली ते सगळं दाखवते। आणि आज आम्ही ज्यांच्या घरी हरतालिकेची पूजा करण्यासाठी गेलो होतो, आज आम्ही फर्स्ट टाइमच भेटलो आणि छान वाटलं। हरतालिका व्रताची जी पूजा आहे, जो विधी आहे तो सखींसोबत करावा अशी देखील मान्यता आहे। तर आम्ही सगळेजण इथे मिळून ही पूजा संपूर्ण छानपैकी पद्धतीने पार पाडतो आहोत। तर ही जी पूजा आहे ती सखींसोबत बसून पार्वतीने अरण्यात केली होती, तर आम्ही ही घरात बसून इथे करतो आहोत। आणि ह्या ज्या ताई आहेत यांच्या घरात ही पूजा आज ठेवलेली होती। तर बघूया आपण आता आम्ही पुढे कशी पूजा केली। हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस ते व्रत ऐक। हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावं। ते पूर्वी तू कसं केलंस ते मी तुला आता सांगतो। तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस। तर अशा पद्धतीने आम्ही हरतालिकेची पूजा केली, व्रतविधी केलं, त्यानंतर आम्ही पोथीही वाचली। आणि आता आमची पूजा पूर्णपणे छान संपन्न झाल्यानंतर आम्ही आरती घेत आहोत। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा। आणि व्हिडिओ जर तुम्हाला माझे आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच चॅनलला लाईक आणि शेअर सुद्धा नक्की करा। पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सुरक्षित रहा। नमस्कार।